तशी एखादी सक्सेस स्टोरी तुमच्याकडे आहे का की वेअर यू कॅन ॲक्च्युली प्रेझेंट अ सक्सेस स्टोरी? व्यसन पहिले हॅबिच्युअल ऑफेंडिंग, त्यानंतर ड्रग्सचं प्रेशर होतं, एन्काउंटर होईल, पकडला जाईन, लाईफ इम्प्रिझनमेंट लागेल, आयुष्यभर आतमध्ये राहीन, तर मग झोपायचं आहे. तर मग त्यासाठी दारू चढत नाही, मग चरस ते पण होत नाही, मग बटन्स गोळ्या. असा कुठला क्षण राहुल जाधव की जिथे मला वाटलं की नाही आता मला परत फिरायचं आहे? मी अल्ट्रा मॅरेथॉन रनर आहे, तो मॅरेथॉनर आहे. तर मग मी 100 किलोमीटर 150 किलोमीटर असं धावायला चालू केलं. तो गेटवे ऑफ इंडिया टू इंडिया गेट, मुंबई टू दिल्ली, असा 1700 किलोमीटर तो पळत गेला. ज्याप्रमाणे आत्ता आपल्याकडे मध्यम वर्गामध्ये विशेषतः जंगलवाद फोफावला आहे आणि व्यसनांची अधीनता वाढलेली आहे, ते पाहता पुण्यातलं तीर्थक्षेत्र कुठलं असेल तर ज्यांच्यासाठी कसबा दगडूशेठ चतुशृंगी आहेत ते असोच, परंतु आत्ताच्या काळाची गरज मुक्तांगण हे पुण्याचं आधुनिक तीर्थक्षेत्र आहे. व्यसनाधीनता आहे मुक्ता हेच मुळात अनेकदा कळत नाही. आई वडिलांना आपला मुलगा सिगरेट प्यायला लागला आहे, दारू प्यायला लागला आहे, आपल्यापेक्षा तो बाहेरच्या शक्तींना बळी पडतोय याची जाणीवसुद्धा होत नाही. त्याच्यातच पबजी आलं, इंटरनेट आलं. हे फाइंड आउट कसं करायचं की आपला मुलगा एखाद्या व्यसनाचा शिकार आहे? जसं तुम्ही म्हणालात तसं की हे मान्यच केलं जात नाही की माझ्या मुलाला व्यसन आहे, किंवा व्यसनी माणूस तर कधी याचा स्वीकारच करत नाही की मला व्यसन लागलं आहे. याला असं म्हणतात की दिस इज अ डिसीज ऑफ डिनायल. हा एक नाकारण्याचा आजार आहे. आणि आईवडील की आमच्या घराण्यातला मुलगा असं कधीच करणार नाही, आमच्या घराचे संस्कार असे नाही आहेत. पण हे नेहमी बघायला लागतं की जितकं लवकर आपण निदान करू या आजाराचं, तितकं त्याची बरे होण्याची शक्यता पण जास्ती असते. तर ओळखायचं कसं की आपलं मूल किंवा आपण स्वतः किंवा आपल्या आजूबाजूचं कोणी या व्यसनाच्या आहारी जातं आहे? मी थोडंसं आधी ड्रग्स किंवा इतर याच्या व्यसनाच्या बाबतीत सांगते की काही सिम्पटम्स असतात, की लक्षणं असतात. की समजा एखादा माणूस किंवा एखादा मुलगा, तो त्याचं जे दिसणं आहे, ॲपिअरन्स आहे, बाह्य रूप आहे, ते बदलायला लागतं. की तो कसाही म्हणजे व्यवस्थित स्वच्छ राहत नाही, केस त्याचे अस्ताव्यस्त आहेत, आंघोळ करत नाही आहे, खूप झोपाळलेला त्याचा तो दिसतोय, या बाह्य किंवा काहीतरी वेगळे वास येत आहेत. विशेषतः गांजा वगैरे ह्या व्यसनाचं सध्या प्रमाण खूप वाढतं आहे. वीड ज्याला मुलं म्हणतात, त्याचा एक विशिष्ट वास येऊ शकतो, दारूचा तर येतोच. तर या बाह्य रूपाकडे आपण एकतर लक्ष देऊ शकतो. किंवा इतर की खूप पैसे तो अचानक खर्च करायला लागला आहे, पैसे मागतोय, ते दिले नाहीत तर चोऱ्या केल्या जातात, घरातले पैसे किंवा वस्तू गहाळ होत आहेत, त्याचं चिडचिड आरडाओरडा वाढतं आहे. काही वेळा ही मुलं वॉशरूममध्ये जास्ती वेळ घालवतात, कारण घरी सगळ्यांसमोर व्यसन करता येत नाही, त्यामुळे ते वॉशरूममध्ये केलं जातं. झोपेच्या सवयी बदलल्या आहेत की रात्री जागायचं, दिवसभर झोपायचं. आणि हे विशेषतः इंटरनेटच्या व्यसनाच्या बाबतीत तर हे खूप दिसून येतं. म्हणजे मला हे कळतच नाही की हे मुलं असं करत असतात की ज्यांना इंटरनेट किंवा स्क्रीनचं व्यसन आहे, ते रात्रभर ते गेम्स वगैरे खेळत राहतात आणि मग दिवसा ते झोपतात. आणि त्याच्यामुळे मग कॉलेज, शाळा नाही, अभ्यास नाही, त्याच्यावरती परिणाम होतो. तर ह्याला असं काही हे नाही आहे की किती वेळ म्हणजे व्यसन. जर का मला तर असं नेहमी आम्ही सांगतो की कॉलेजमध्ये नसेल, शाळेपर्यंतचा असेल, तर दिवसाला अर्धा तास स्क्रीन टाईम बास आहे. आणि जनरली आपण बघतो की कुठल्याही ॲव्हरेज मुलाचा अर्ध्या तासापेक्षा जास्तीच स्क्रीन टाईम असतो. त्यामुळे याच्यासाठी आपण 2 शब्द वापरतो की वापर आणि गैरवापर, यूज आणि मिसयूज. जर का आपल्याला काही कारणासाठी आपण वापरतोय की थोडा वेळ मनोरंजन, काही मुलांना आजकाल प्रोजेक्ट आणि शाळेतनं तर त्याच्यातच सगळं होमवर्क वगैरे येत असतो, तर त्याच्यासाठी आपण वापरतोय किंवा तो वापरतोय आणि त्याच्यापेक्षाही जास्त मग थांबता येत नाही आहे, खूप वेळ तो तेच करतोय, त्याच्यामुळे तो खाली खेळायला जात नाही आहे, मित्र कमी झालेत, तर आपण म्हणू शकतो की हा गैरवापर आहे. आणि मग जर का गैरवापर आहे तर तो त्याला व्यसनाधीनतेकडे घेऊन जाऊ शकतो. त्यामुळे यूज, मिसयूज आणि ॲब्यूज अशा 3 त्याच्या स्टेजेस असतात. त्यातलं जे फेसबुकचं व्यसन हल्ली लागलंय ना, ज्याचं मराठी भाषांतर करायचं झालं तर थोबाड पुस्तक असं एक मला शब्द आत्ता आठवतोय, ते इतकं भीषण आहे तुम्हाला सांगतो. परवा एका मुलीनी आपली 85 वर्षाची आजी गेली असं स्टेटस टाकलं आणि त्याला अर्धा एक तासात 400-500 मित्रमैत्रिणींनी लाईक केलं.
म्हणजे आजी गेल्यानंतर ते लाईक कसं काय केलं आणि त्या आभासी जगातच मुलं वावरत असतात. म्हणजे कसं असतं की फेसबुकला 5,000 मित्र आणि गल्लीत ओळखत नाही कुत्र. बरं का, अशी एक भीषण अवस्था आहे. आणि आईला पण तेच व्यसन असतं आणि मुलीला पण तेच व्यसन असतं. ही दुर्दैवाची बाब आहे. तुम्ही आत्ता महादेव घाऱ्यांचं उदाहरण दिलं. तशी एखादी सक्सेस स्टोरी तुमच्याकडे आहे का की वेअर यू कॅन ॲक्च्युली प्रेझेंट अ सक्सेस स्टोरी? अशा हजारो सक्सेस स्टोरीज आहेत, पण त्यातली एक स्टोरी माझ्या बरोबरच इकडे आली आणि Oh, त्याला is it? मी इकडे बोलावते. राहुल जाधव. काय प्रकारचं व्यसन होतं? व्यसन पहिले हॅबिच्युअल ऑफेंडिंग, त्यानंतर ड्रग्सचं. हॅबिच्युअल ऑफेंडिंगमुळे गुन्हे खूप झाले आणि गुन्हे होत असताना प्रेशर आलं, पोलीस मागे, रायवल्स मागे, रेंटवर राहायचं, झोप येत नाही, मग भीती आणि झोप येत नाही म्हणून हे व्यसन सगळं वाढलं. संगतीमुळे घडलं? पियर प्रेशर? नाही, पिअर प्रेशरमुळे नाही घडलं, हे मेंटल प्रेशरमुळे घडलं. कसलं प्रेशर होतं? फेल्युअरचं? पराभव होईल ही भीती का पराभव झाला हे दुःख? प्रेशर होतं, एन्काउंटर होईल, पकडला जाईन, लाईफ इम्प्रिझनमेंट लागेल, आयुष्यभर आतमध्ये राहीन, रायव्हल्सकडून अटॅक होईल, त्यामुळे झोप येत नाही, घरी जाऊ शकत नाही, तर मग झोपायचं आहे, तर मग त्यासाठी दारू चढत नाही, मग चरस ते पण होत नाही, मग बटन्स गोळ्या त्याच्यावर. या सगळ्याचा शरीरावर परिणाम व्हायला लागला? हां, वजन कमी होत चाललं, वेगवेगळे भास व्हायला लागले, मी हाफ मेंटल झालो ऑलमोस्ट. वास्तव आणि अवास्तव ह्याच्यातला फरक कळत नव्हता, मला टाईम कळत नव्हता, प्लेस कुठे कळत नव्हता. एकदा तसं झालं की गुन्हा करायचा होता, साऊथ आफ्रिकामधून फोन आला आणि सांगितलं मला की हे काम करायचं आहे. तर अण्णा होतं बिल्डरचं दिलेलं, करायचं होतं घाटकोपरला काम, मी डोंबिवलीला केलं, त्यामुळे वेगळ्याच माणसाला दुखापत झाली आणि ते गिल्ट आणि अशी बऱ्याच गोष्टी होत गेल्या, अशा चुका. असा कुठला क्षण राहुल जाधव की जिथे मला वाटलं की नाही आता मला परत फिरायचं आहे? का असं अनेकदा वाटलं, परंतु एक असा कुठला निर्णायक क्षण होता की जेव्हा मनाचा खंबीरपणा मनाच्या कमकुवतपणावर मात करून गेला? मी घरी गेलेलो आणि माझ्या भावाला स्थळ आलेलं आणि मी गेलो आणि मागून पोलीस आले आणि मला पकडलं आणि भावाचं स्थळ निघून गेलं. भाऊ बोलला की ह्याच्यामुळे माझं लग्न होत नाही, तर मग मला तेव्हा घरातून हाकलून दिलं, परत घरात घेतलं नाही. मग मी असं राहिलो, नातेवाईक मित्र सगळ्यांकडून रिजेक्शन होतं. तर मग मी कुठे जाऊ मला कळत नव्हतं. तेव्हा बहिणीला फोन केला, बहीण बोलली घरी ये, तुला ॲडमिट करते IPHला. तेव्हा मला ठाण्याला IPHला ॲडमिट केलं. आनंदकडे? हां, कारण मला कुठेच काम करायचं नव्हतं, कारण ॲडिक्शन सुटत नव्हतं, सोडायचं होतं. क्राईम करायचं सोडायचं होतं, पण करावं लागत होतं, कारण कामाला लागत होतो. तर नाईट शिफ्टला रुटीन इन्क्वायरीसाठी पोलीस येत होते, कारण गँगची माणसं काम करत होती, मी सोडलं तरी रुटीन पोलीस इन्क्वायरीसाठी घेऊन जायचे. मला कॅरेक्टर सर्टिफिकेट, पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट विचारायचे, ते मी देऊ शकत नव्हतो. त्यामुळे सगळीकडून अडकलं गेलेलो, नोकरी मिळत नव्हती आणि कोणी ॲक्सेप्ट करत नव्हतं आणि दारू सुटत नव्हती. त्यामुळे मला परत इलाजच नव्हता. बहिणीने ॲडमिट केलं IPHला. आणि मग तिथून राहुल मुक्तांगणला त्याचे वडील त्याला घेऊन आले आणि जेव्हा किती 5 वर्ष झाली राहुल, तुला 5-6 वर्षापूर्वी घेऊन आले, आणि तेव्हाचा राहुल आणि आत्ता जो इथे माझ्या शेजारी बसलेला राहुल आहे ह्याच्यात प्रचंड फरक आहे. तेव्हा तो म्हणजे केस त्याचे पिंजारलेले आणि सतत चिडलेला असायचा. तो मुक्तांगणला जेव्हा राहायला पहिले जे 30 दिवसांचे उपचार असतात तेव्हा तो जवळजवळ रोज येऊन वाद घालायचा की मला घरी सोडा, मला इथे राहायचं नाही आहे. पण कसं बसं आम्ही त्याला थोपवलं, त्याच्या काउन्सिलरनी थोपवलं
आणि मग आमच्याही लक्षात आलं की आता राहुल जर का घरी गेला तर एक तर तो व्यसनही त्याचं सुटू शकणार नाही, त्याला नोकरी तर मिळायचे काही चान्सेसच नाही आहेत, परत तो त्या गुन्हेगारी मार्गाला जाऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी त्याच्या घरच्यांनी आम्ही त्याला थोडं कन्व्हिन्स केलं की तू राहा इथेच, आणि ते त्याला पण पटलं. आणि विशेषतः आम्ही नोकरीचा मुद्दा जेव्हा मांडला आणि मग तो म्हणाला ठीक आहे मला इथेच काहीतरी मग काम द्या. त्याला जे सुरुवातीला काम दिलं ते मुक्तांगणच्या हाऊसकीपिंग विभागामध्ये काम दिलं. तो सगळे आमचे टॉयलेट स्वच्छता, वॉर्ड स्वच्छता ह्याच्यामध्ये तो काम करायला लागला. आणि आज मला नेहमी असं वाटतं बघताना की तो एक टर्निंग पॉईंट ठरला त्याच्या आयुष्यातला. क्या बात आहे. म्हणजे टॉयलेट साफ करता करता त्याचं मन देखील साफ झालं. एक्झॅक्टली तो हेच म्हणत असतो. आणि मग पुढे राहुल तू ह्याचं उदाहरण सांग. मग तुझा आता राहुल त्याचं वाईट व्यसन बंद आहे पण त्याला एक अतिशय चांगलं व्यसन आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांग, ते कसं लागलं? 1 वर्ष झालेलं. कसलं आहे ते आधी सांग व्यसन तुला. चांगलं व्यसन कसलं आहे? मी अल्ट्रा मॅरेथॉन रनर आहे. तो मॅरेथॉनर आहे. ते व्यसन लागलं. नाही हे व्यसन इथले सगळ्यांना लागो असे. 1 वर्ष झालेलं. आणि 1 वर्ष झालेलं आणि मुक्ताताईने मीटिंग घेतलेली आफ्टर केअरच्या रुग्णमित्रांनी जे लॉंग टर्मसाठी तिथे उपचारासाठी राहत होते. त्यांनी विचारलं कोण किती दिवस राहणार आहे, तुमचा पुढचा प्लॅन काय आहे? तर सगळ्यांनी प्रत्येकाने सांगितलं 2 महिने 3 महिने 1 वर्ष. मग मी सांगितलं माझा काय प्लॅनच नाही पुढचा. तर ती मुक्ताताई म्हणाले आता मॅरेथॉन आहे 31 जानेवारीला शिवाजीनगर पोलीस ग्राउंडला. तर कोणी हात उचलला नाही. मी पटकन हात उचलला. ताई म्हणाला की तुला एक्सपिरियन्स आहे का धावण्याचा? तर मी बोललो 10 वर्ष मला मुंबई पोलिसांनी पकडू नाही शकले. मी एवढ्या गुन्हे केले, मला कधी पोलीस मागे पब्लिक मागे मला कोणी पकडू नाही शकले. 11 मुल्कों की पुलिस डॉन का इंतजार कर रही है. डॉन को पकडणं मुश्किल आहे. माझ्याकडे क्वालिटी एकच उरली आहे धावण्याची, तर मी धावेन बोललो. आणि मग मी धावायला चालू केलं. आणि त्याच्यामध्ये मला एक हाय मिळाली, जे चरस, दारू आणि बटन्स खाल्ल्यावर जे मला सॅटिस्फॅक्शन आणि हॅपीनेस मिळत होतं ते मला लॉंग डिस्टन्स धावल्यावर मिळायला लागलं. आणि माझी हॅपीनेसची डेफिनेशन चेंज झाली, सॅटिस्फॅक्शनची डेफिनेशन चेंज झाली. आणि मला 42 किलोमीटर 50 किलोमीटरवर मी थांबलो नाही. मला 42-50 किलोमीटरवर थांबलो नाही, कारण मला ते जास्तीत जास्त धावावं असं वाटत होतं. तर मग मी 100 किलोमीटर 150 किलोमीटर असं धावायला चालू केलं. आणि मागच्या वर्षी राहुल त्याला असं वाटत होतं की अजून खूप लांब पळावं, तर पहिलं तो मुंबईहून गेटवे ऑफ इंडियापासून मुक्तांगणला पळत आला आणि त्याला अजूनही लांब पळायचं होतं. मग तो मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्येच 2019मध्ये तो गेटवे ऑफ इंडिया टू इंडिया गेट, मुंबई टू दिल्ली असा 1700 किलोमीटर तो पळत गेला. आणि 19 दिवस लागले त्याला हे अंतर पार करायला. या 19 दिवसात ॲक्च्युली कसं इंटेन्शन होतं, 19 दिवसात मी धावलो. पण धावताना ज्या स्टेटमधून ज्या डिस्ट्रिक्टमधून गेलो तिथे जेवढी डिॲडिक्शन सेंटर्स होती, जिथे जेवढी जेल्स होती, बालसुधारगृह होती, तिथे मी जाऊन शेअरिंग केलं. कारण मला कार्थरोड जेलमध्ये असताना अशी बिल्डिंग दिसायची. त्या बिल्डिंगमध्ये सकाळी 6 वाजता लाईट ऑफ व्हायची, लाईट ऑन व्हायची आणि रात्री 11 वाजता लाईट बंद व्हायची. तर माझं एक स्वप्न होतं की मी असं कधी लाईफ जगीन, सकाळी 8ला उठीन, कामाला जाईन एवढ्या गर्दीत आणि संध्याकाळी 6ला येईन. तर असं लाईफ मला जगायचं होतं. पण ते मी जगू शकीन की नाही हे होप्स नव्हते. तर मला त्या जेलमधल्या लोकांना होप्स द्यायचे होते की आपलं लाईफ पण व्यवस्थित होऊ शकतं. आपल्या ज्यांच्या 10 पोलीस स्टेशनमध्ये केसेस आहेत, 4-5 राज्यांमध्ये केसेस आहेत, ज्यांना असं वाटतं की आता आपलं लाईफ आयुष्यभर जेलमध्ये नाही तर एन्काउंटर होऊन आपण मरू, त्यांना मला होप्स द्यायचे होते. म्हणून मग मी त्या लोकांसाठी रन केली ज्या लोकांना होप्स नाहीत. आणि नेहमी राहुलला असं व्हायचं की कुठलाही सण आला की पोलीस त्याला आत टाकलं जायचं किंवा त्याच्या प्रकारचा गुन्हा घडला की आत टाकलं जायचं. आणि जेव्हा आता मुंबईची पुढच्याच रविवारी जी मॅरेथॉन असते प्रेस्टिजियस, तर ते धावणं हे त्याचं स्वप्न होतं. कारण काही वर्षापूर्वी राहुल असाच रस्त्याच्या कडेला होता, पोलिसांपासून लपत होता आणि त्यांनी मॅरेथॉन बघितली, मुंबई मॅरेथॉन, आणि तो त्या गर्दीत मिसळला पोलिसांपासून वाचण्यासाठी. 2007 जानेवारीला मी गिरगाव चौपाटीला वॉन्टेड होतो तेव्हा झोपलेलो आणि सकाळी उठलो तेव्हा मॅरेथॉन चालू होती. तर पोलीस बरे दिसले म्हणून मी ते बाबुलनाथला घुसलो, तिकडून ग्रँड रोडला उडून मग बोरिवलीला गेलो. आणि तेव्हा त्याला वाटले काय वेडे लोक आहेत असे पळतायत. आणि आता तोच एक वेडा त्याच्यातला तो झालेला आहे. गेस्ट आहे मुंबई मॅरेथॉन मध्ये या टीएम याला त्याला सन्मानाने ह्या वर्षी बोलावलेला आहे. तो त्यांचा एक अँबॅसिडर आहे या वर्षीचा.
काय माहिती का प्रेक्षकांनो, कुछ लोग हारते नहीं बस जीतते हैं, कुछ लोग हारते नहीं बस जीतते हैं. फर्क इतना है, कुछ लोग हारने की वजह को भी जीतते हैं. एक शेवटचा प्रश्न मुक्ता, आपण इंटरनेटच्या व्यसनाधीनतेबद्दल बोललो, ड्रग्सबद्दल बोललो, गुन्हेगारी जगतापासून व्यसनाधीनतेबद्दल बाहेर येण्याबद्दल, दारूच्या सगळ्या मुद्द्यांवर अतिशय चर्चा आली. एक व्यसन या देशामध्ये टेरिफिक लागलेलं आहे, ते म्हणजे भ्रष्टाचाराचं. त्या व्यसनापासून दूर करण्याकरता कुणी पॉलिटिशियन्स कधी ॲडमिट झाले होते का हो? आणि खरं काय सांग- उपाय असेल त्यांच्यावर? मला आवडेल तो खरं करायला सांगायचं तर त्यांच्यावर. हे म्हणजे भ्रष्टाचाराचं व्यसन हे सुद्धा दारू ड्रग्सच्या व्यसनाशी निगडीत आहे. दोन्ही प्रकारे आहे की जेव्हा भ्रष्टाचाराच्या माध्यमातनं अति पैसा येतो तेव्हा त्याचं काय करावं हे हा सुद्धा एक प्रश्न असतो. आणि मग त्याची पुढची पिढी असते ना, ती जनरली आपण बघतो की व्यसनामध्ये ती वाया जाते. आणि उलटं पण असतं की जेव्हा खूप भ्रष्टाचार होतो तेव्हा कुठेतरी त्रास होतच असतो त्याचा. आणि मग स्वतःच्या मनाला बधीर करण्यासाठी मग दारू ड्रग्समध्ये बुडवून घेतलं जातं. त्यामुळे हे सुद्धा म्हणजे ही सर्वच व्यसनं ही एक प्रकारे एकमेकांवरती अवलंबून आहेत. प्रेक्षको, मुक्ताबद्दल बोलताना मी सांगितलं होतं की मुक्तांगण हे पुण्याचंच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचं एक आधुनिक तीर्थक्षेत्र आहे. आणि त्या तीर्थक्षेत्रातला एक पथिक आज आपल्यासमोर ह्याचा पुरावा म्हणून बसलेला आहे की जो गुन्हेगारी जगतामध्ये पळत होता आणि तो आज त्याच्या पळण्यातून एक आदर्श निर्माण करतोय. समाज बदलण्याची जी सुरुवात असते ती ही अशा वैयक्तिक प्रयत्नातून होत असते. खरं तर राहुल जाधव मुक्ता पुणतांबेकरांचा कोण होता? तर कुणीही नव्हता. परंतु अशा माणसांना देखील आपलं म्हणणं हेच मुक्तांगणचं खरं वैशिष्ट्य आहे. वरना जिंदगी बीत जाती है अपनों को अपना बनाने में, यहाँ तो गैरों को अपना बना दिया. मुक्तांगणचं कार्य बंद हो अशी शुभेच्छा मी अजिबात देणार नाही. कारण तसं भाबडं विशफुल थिंकिंग समाजाकडे डोळे उघडे ठेवून पाहत असताना मला करता येणार नाही. परंतु या कामाची गरज लोकांना पडू नये ह्याकरता जसं तुम्ही पुण्याला गेल्यानंतर देवस्थानाला जाता तसं आपल्या घरातल्या मुलांना, आजूबाजूच्या मुलांना जरूर एकदा मुक्ताताईकडे नेऊन या. कदाचित या पुढचं आयुष्य मुक्तपणे जगण्याकरता हे बंधन आवश्यक असेल. मुक्ता, यू आर डुईंग अ फॅन्टॅस्टिक जॉब.